सुधीर मुनगंटीवार ने महाविकास अघाड़ी की आलोचना की थी कि जो लोग गजनी प्रिंट की राजनीति कर रहे हैं वे महाराष्ट्र को मुक्त कराएंगे। तब नाना पटोले ने मुनगंटीवार पर हमला बोलते हुए कहा कि सुधीर मुनगंटीवार पहले बताए कि गजनी पॉलिटिक्स क्या होती है। बीजेपी का काम है जनता के बुनियादी मुद्दों को छोड़कर नौटंकी करना, फिर बीजेपी अपने मंत्रियों की नौटंकी बंद करे और ध्यान दे कि किसानों का मुद्दा क्या है। पटोले ने ऐसा कहा। गोष्टी फेकायच्या आणि लोकांना गुमराह करायचं हे जे बीजेपीचं धोरण आहे, त्या धोरणातून ते बाहेर जा। तुम्ही सत्तेत आहात, महागाई कमी करण्याचं बोला, शेतकऱ्यांना मदत करण्याचं बोला, गरिबांना मदत करायची बोला, तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं बोला, पण सत्तेत राहून या पद्धतीचे अवघड शब्द टाकायचे लोकांच्या समोर आणि त्याच्यातच लोकांना फिरवत राहायचं। ही जी नौटंकी आहे भाजपची, हे तिला पहिले थांबवा। नौटंकीबाज भाजप हे आता सगळ्या लोकांना कळलेलं आहे, त्याच्यामुळे कोण त्यांचा मंत्री काय बोलतोय त्याच्यापेक्षा जनतेच्या प्रश्नाकडे यांनी लक्ष घालावं एवढंच आमचं म्हणणं। देश की महिलाओं को प्रताड़ित और अपमानित करने का महापाप केंद्र और राज्य की भाजपा नीत सरकार कर रही है। कुश्ती में देश के लिए स्वर्ण पदक जीतने वाली भारतीय महिला केंद्र की अत्याचारी भाजपा सरकार उनका अपमान और दमन करने का पाप कर रही है। इतना ही नहीं, भाजपा सरकार ने महाराष्ट्र सदन से अहिल्याबाई होलकर और सावित्रीबाई फुले की तस्वीरें हटाने का भी पाप किया है। नाना पटोले ने महिलाओं के साथ कोई संबंध नहीं रखने के लिए इस सरकार की आलोचना की। आमच्या नेत्या प्रियंका गांधी जी ज्या कुस्तीपटू महिला होत्या त्यांना भेटून आल्या, त्यांच्या भावना समजल्या, त्याप्रमाणे सोनिया जी गांधीने स्वतः देशाच्या प्रधानमंत्री मोदींना पत्र लिहिलं। पण आज आपण पाहतोय की देशातलं सरकार उन्मादात आहे, त्यांना महिलांच्या बद्दलच जे आपली देशाची जी संस्कृती आहे त्याचं काही घेणं देणं नाही आणि महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करणं हे या देशामध्ये आता सर्वत्र घडत आहे। ज्या महिलांनी देशासाठी खेळले, ज्यांनी या देशासाठी सुवर्ण पदक जिंकून आणले, अशा या महिलांचा या पद्धतीनं अपमान करणं, आपण पाहिलं की 28 तारखेला त्या सगळ्या महिलांना जबरदस्ती त्यांच्या आंदोलन मंडपातून उचलून नेणं, त्यांना ज्या पद्धतीनं मारपीट करणं, हे खऱ्या अर्थानं एक लाजिरवाणी गोष्ट। आणि खरं तर या पद्धतीच्या सरकार कसे निर्णय घेऊ शकतात? महिलांचं ते आपल्या देशासाठी खेळल्या त्याच महिला नाही, सगळ्या महिलांचा अपमान करण्याचं पाप केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं आपण पाहिलं की महाराष्ट्र सदनामध्ये राजमाता अहिल्याबाई होळकरांचं आणि सावित्रीबाई फुल्यांची प्रतिमा सुद्धा बाजूला करून टाकली। हे इतके महिलांच्या बद्दलच ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करता येईल ही स्थिती आज केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपचं सरकार करते आहे आणि ते निषेधार्थ आहे।